आज मी बनवणार आहे पोहे. त्यासाठी मी घेतला आहे एक बारीक कांदा चिरून, थोडासा कढीपत्ता, एक टोमॅटो बारीक चिरून, हिरव्या मिरच्या 5 ते 6, कोथिंबीर, लिंबू, थोडे शेंगदाणे आणि पोहे. सगळ्यात आधी थोडं कढईमध्ये तेल घेऊन त्यामध्ये आपण फोडणी घालूया. पोह्यांना थोडं तेल जास्त घ्यावं लागतं, म्हणजे ते असे सुके किंवा कोरडे राहत नाही. मी 3 पळ्या तेल घालते. तर तेल गरम झालं आपलं. आपण एक अर्धा चमचा मोहरी छान तडतडली की एक अर्धा चमचा जिरे, शेंगदाणे, हिरव्या मिरच्या, कढीपत्ता थोडा जास्तच घालायचा, छान चव येते कढीपत्त्याने. कांदा छान परतून घ्यायचा आहे ब्राऊन होईपर्यंत. कांदा परतून होईपर्यंत मी इथे पोहे धुवून घेतले आणि एका जाळीमध्ये काढून ठेवलेत, चाळणीमध्ये. कांदा छान झाला आहे. आता आपण घालूया टोमॅटो. बरेच लोक नाही घालत टोमॅटो, पण टोमॅटो घालून पण पोहे खूप छान होतात. तुम्ही स्प्राऊटसुद्धा घालू शकता. त्यानंतर काही तुमच्या घरामध्ये व्हेजिटेबल्स अवेलेबल असतील तेही घालू शकता. स्प्राऊट्स तर खूप छान लागतात पोह्यामध्ये. टोमॅटो पण छान परतून झाले. आता घालूयात हळद आणि चवीनुसार मीठ. आता मी घालते धुवून घेतलेले पोहे आणि हे छान परतून घ्यायचे. छान असं मिक्स करून घ्यायचे आणि थोड्या वेळ मी झाकण ठेवते. थोडीशी मी चिमूटभर साखर घालते. साखर घालून पुन्हा थोड्या वेळ झाकून ठेवेन. अशा प्रकारे थोडं वाफेवर होऊन द्यायचे. नंतर असं थोडेसे हलवून घ्यायचे आणि गॅस बंद करून टाकायचा. आपले पोहे तयार आहेत. चला सर्विंग डिशमध्ये घेऊयात. तयार आहेत आपले पोहे.